सुहाणीच्या मनात दोन आवाज होते. एक म्हणत होता, "सगळं खरं सांग." दुसरा म्हणत होता, "नाही, काहीही सांगू नकोस." ती पूर्णपणे गोंधळून गेली होती. एक विचित्र घालमेल तिच्या मनात सुरू होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यकिरणं सगळीकडे पसरू लागली होती. संपूर्ण रात्र सम्राट सुहाणीला आपल्या मिठीत घेऊन झोपला होता. पण सुहाणीला मात्र क्षणभरही झोप लागली नव्हती. अनुजाचं जे सत्य तिच्या समोर आलं होतं, त्याने तिला पूर्णपणे हादरवून टाकलं होतं. एका बाजूला तिचं प्रेम, तिचं सौभाग्य, तिचं आयुष्य, तिचा सम्राट आणि दुसऱ्या बाजूला अनुजाचं ते बलिदान, जे या क्षणी तिला सगळ्यांपेक्षा मोठं वाटत होतं. याच विचारांच्या गुंत्यात तिची संपूर्ण रात्र निघून गेली आणि तिला कळलं सुद्धा नाही. सूर्याची पहिली किरणं खोलीत पडताच ती अलगद सम्राटच्या मिठीतून उठली. काहीतरी ठरवलं होतं तिने. ती शांतपणे उठली आणि वॉशरूममध्ये गेली. तिच्या गेल्यानंतर थोड्याच वेळात सम्राटला जाग आली. डोळे न उघडताच त्याने बेडवर हात फिरवत सुहाणीला शोधलं, पण ती तिथे नव्हतीच. त्याने हलकेच डोळे उघडून आजूबाजूला पाहिलं. इतक्यात वॉशरूमचं दार उघडल्याचा आवाज आला. दार उघडलं आणि सुहानी बाहेर आली. ब्राऊन रंगाचा स्लीवलेस ड्रेस, ओले विस्कटलेले केस, चेहऱ्यावर पाण्याचे थेंब जणू दवबिंदूसारखे चमकत होते. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे तिचं ते साधं निरागस रूप, ज्यावर सम्राट पुन्हा एकदा हरवून गेला होता. तो एकटक तिच्याकडेच पाहत राहिला. सुहाणीने केस पुसून मागे सारले आणि अचानक तिची नजर सम्राटवर पडली, जो आपल्या गहिऱ्या आकर्षक नजरेने फक्त तिच्याकडेच पाहत होता. सुहाणीचे गाल लगेच गुलाबी झाले. ती लाजून आपली नजर खाली करून उभी राहिली. सम्राट उठला आणि हळूहळू तिच्याकडे चालत गेला. त्याला आपल्या दिशेने येताना पाहून सुहाणीच्या हृदयाची धडधड वाढली. ती पटकन बाल्कनीकडे वळली, पण ती तिथे पोहोचण्याआधीच सम्राटने झटकन तिचा हात पकडला आणि तिला आपल्या दिशेने ओढलं. क्षणातच ती थेट त्याच्या छातीवर येऊन आदळली. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. ते दोघे इतके जवळ होते की एकमेकांचा श्वासही जाणवत होता. सुहाणीचे ओले केस तिच्या चेहऱ्यावर अलगद पसरले होते आणि त्या रूपात ती आणखीनच सुंदर दिसत होती. तिच्या केसातून टपकणारं पाणी सम्राटला अक्षरशः वेड लावत होतं. सम्राटची नजर तिच्यावरून हटतच नव्हती आणि सुहाणीला मात्र त्याच्या नजरेला नजर देणं सुद्धा कठीण होत होतं. तिचा घसा कोरडा पडला. सम्राट हळूहळू तिच्या अजून जवळ गेला. त्याने आपल्या दोन्ही हातांनी तिच्या कमरेला अलगद पकडून तिला अधिक जवळ ओढलं आणि तिच्या गालाजवळ ओठ नेत हळू आवाजात म्हणाला, "तू माझ्यापासून पळतेस ना मिसेस सूर्यवंशी?" त्याच्या स्पर्शाने सुहाणी शहारून उठली. तिच्या दोन्ही हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या आणि डोळे आपोआप मिटल्या गेले. डोळे मिटताच तिला अचानक अनुजाचा विचार आला. तेवढ्यात सम्राटचे गरम ओठ तिच्या दुसऱ्या गालावर जाणवले. सुहाणीने पटकन डोळे उघडले आणि हळूच सम्राटच्या पकडीतून स्वतःला सोडवत आरशासमोर जाऊन उभी राहिली. डोळ्यात आलेली ओल तिने कशी सम्राटपासून लपवली हे फक्त तिलाच माहीत होतं. तिचं असं अचानक दूर जाणं सम्राटला विचित्र वाटलं. त्याला लगेच जाणवलं की नक्कीच काहीतरी आहे जे तिला त्रास देत आहे, पण तिला ते सांगायची इच्छा नाही. मात्र सम्राटनेही मनाशी ठरवलं की तिच्या मनात काय चाललं आहे हे तो जाणून घेणारच. मोठ्या मुश्किलीनं सुहानीने स्वतःला सावरलं आणि तयार होऊ लागली. सम्राट पुन्हा तिच्या जवळ गेला आणि मागून तिला आपल्या मिठीत घेत हुनवटी तिच्या खांद्यावर टेकवत म्हणाला, "पाहिलंस ना, मी म्हणालो होतो. आता तू माझ्यापासून पळत आहेस मिसेस सूर्यवंशी." सुहाणी हलकसं हसत म्हणाली, "तुमच्यापासून पळून जाऊ तरी कुठे? माझा प्रत्येक रस्ता तुमच्याकडेच येतो. पण कधी कधी भीती वाटते, कुठे तुम्ही माझ्यापासून दूर तर जाणार नाही ना?" बोलता बोलता सुहाणी अचानक शांत झाली. तिच्या मनात दडलेली सम्राटला गमावण्याची भीती नकळत तिच्या ओठांवर आली होती. तिचं बोलणं ऐकून सम्राट चकित झाला. त्याने लगेच तिला स्वतःकडे वळवलं आणि तिचा चेहरा हातात घेत म्हणाला, "तर ही गोष्ट माझ्या गोड बायकोला त्रास देत आहे का? हे बघ, तू काय विचार करत आहेस किंवा तुझ्या मनात काय चाललं आहे हे मला माहीत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, सम्राट सूर्यवंशी फक्त आणि फक्त तुझाच आहे. जे मागं गेलंय ते मी पुन्हा माझ्या आयुष्यात येऊ देणार नाही." असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर हलकंसं चुंबन घेतलं. पुढच्या क्षणी सुहाणी त्याच्या छातीशी बिलगली आणि डोळे घट्ट मिटून घेतले. सम्राटनेही तिला घट्ट आपल्या मिठीत सामावून घेतलं. दुसरीकडे अनुजा उठली होती, पण दिवसेंदिवस तिची तब्येत खालावत चालली होती
आणि आज तर तिला एक विचित्र अस्वस्थताही जाणवत होती. पलकला आज ऑफिसमध्ये काही महत्त्वाचं काम होतं, म्हणून ती अनुजाला स्वतःची काळजी घ्यायला सांगून ऑफिसला निघून गेली. इकडे सुहाणी आणि सम्राट अजूनही एकमेकांच्या सहवासात हरवले होते. सुहाणी हलकेच त्याच्यापासून दूर होत म्हणाली, आज ऑफिसला नाही जायचं का तुम्हाला? सम्राट तिच्या कमरेवर बोटं फिरवत म्हणाला, जायचा तर अजिबात मूड नाहीये. ते काय आहे ना, माझ्या गोड बायकोनं मला पूर्ण वेडं करून टाकलंय. तिच्यापासून दूर जावंसच वाटत नाही. तो खूप प्रेमाने म्हणाला. हे ऐकून सुहानीच्या ओठांवर मोठंसं हसू उमटलं. ती त्याचं नाक ओढत म्हणाली, तुम्ही ना खूपच जास्त खोडकर झाला आहात. सम्राटही तिला चिडवत म्हणाला, सगळा तुझाच परिणाम आहे मॅडम. सुहाणी त्याचा हात आपल्या हातात घेत म्हणाली, मला थोडा वेळ हवा आहे. काही नवीन सुरू करण्याआधी जुनं संपवणं गरजेचं असतं. तुम्ही समजताय ना मी काय म्हणत आहे? सम्राट शांतपणे म्हणाला, तुला जितका वेळ हवा असेल तितका घे, पण चेहऱ्यावरचे हे उदासीचे ढग दूर कर. मला माझी तीच खोडकर सुहाणी परत हवी आहे, समजलं? असं म्हणत त्याने तिच्या गालावर हलकी थाप दिली. आता मी ऑफिससाठी तयार होतो, उशीर होतोय, असं म्हणत तो वॉशरूममध्ये निघून गेला. सुहाणी त्यालाच पाहत होती. काही क्षणातच तिच्या डोळ्यात अश्रूंनी जागा घेतली. ती मनात म्हणाली, मी बरोबर म्हणाले, नवीन सुरुवात करण्याआधी जुनं संपवावंच लागतं. आता फक्त हे पाहायचं आहे की तुम्ही जुनं कोणासोबत संपवता आणि नवीन कोणासोबत सुरू करता. हा विचार येताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात सम्राट ऑफिसला निघून गेला. दुसरीकडे अनुजाची अवस्था खूपच वाईट झाली होती. ती आता मृत्यूच्या अगदी जवळ पोहोचली होती. फक्त काही दिवस आणि तिचं आयुष्य संपणार होतं. सकाळपासून तिने काहीच खाल्लं नव्हतं. तिला चहा पिण्याची खूप इच्छा होत होती, पण उठायची ताकद तिच्यात उरली नव्हती. कशीबशी ती उठली आणि किचनकडे जाऊ लागली. तेवढ्यात घरच्या दरवाजावर टकटक झाली. अनुजाने घड्याळात वेळ पाहत म्हटलं, यावेळी कोण असेल? ती दरवाजाकडे गेली. दरवाजा उघडताच समोर तिला कनिका उभी दिसली. तिला पाहताच अनुजा चकित झाली आणि तिला रागही आला. तुला इथे येऊ नको असं सांगितलं होतं ना, तरी सुद्धा तू? ती बोलतच होती तेवढ्यात कनिका बाजूला झाली आणि तिच्या मागे उभी असलेली सुहाणी समोर आली. सुहाणीला पाहताच अनुजा थबकली. सुहाणी तिला पहिल्यांदाच भेटत होती, पण अनुजाला पाहताच तिला आठवलं, ही तर तीच मुलगी होती जी तिला मंदिरात भेटली होती. त्या दिवशी पूजेचं ताट पडण्यापासून वाचवलं होतं अनुजाने, किंवा असं म्हटलं तरी चालेल की त्या ताटातलं तिचं कुंकू पडण्यापासून वाचवलं होतं तिने. तू? सुहाणी आश्चर्याने म्हणाली. अनुजा कधी सुहानीकडे पाहत होती तर कधी कनिकाकडे, जिची नजर खाली झुकली होती. कणिकाचा चेहरा पाहून अनुजाला समजलं की सुहाणीला सगळं सत्य कळालं आहे आणि हेच तर तिला नको होतं. ती 2 पावलं मागे सरकत म्हणाली, हे चुकीचं झालं, हे व्हायला नको होतं. असं म्हणताच तिचे पाय डगमगले, पण ती खाली पडण्याआधीच सुहाणीने धावत जाऊन तिला सावरलं. अनुजाने तिच्याकडे पाहिलं. सुहाणी ही डोळ्यात पाणी घेऊन तिच्याकडेच पाहत होती. अनुजाला तिची नजर सहन झाली नाही. ती शेवटी म्हणाली, माझ्याकडे असं पाहू नकोस, मला कुणाची सहानुभूती नको आहे. असं म्हणत तिने चेहरा दुसरीकडे वळवला. सुहाणी तिला खुर्चीवर बसवत शांतपणे म्हणाली, मी तुझ्यावर सहानुभूती दाखवायला आलेली नाहीये, मी तुला न्यायला आले आहे. चल आणि सम्राटला सगळं खरं सांग. सुहाणीचं बोलणं ऐकून कणिका आणि अनुजा दोघीही स्तब्ध झाल्या. विशेषतः अनुजा, तिला सुहानीकडून अशी अपेक्षाच नव्हती. वहिनी, तुम्ही काय बोलताय? हे काय करताय तुम्ही? कणिका घाबरून म्हणाली. सुहाणीने तिच्याकडे पाहत म्हटलं, तेच जे तुला करायला हवं होतं, पण तू तर माझ्याशीही खोटं बोललीस. मग ती अनुजाकडे वळली, जी अजूनही अविश्वासाने तिच्याकडे पाहत होती. असं माझ्याकडे पाहू नकोस, मी खरंच बोलत आहे आणि मी तेच करत आहे जे योग्य आहे. सुहाणी तिच्या जवळ बसत तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाली. अनुजाने पटकन आपला हात मागे घेतला आणि म्हणाली, यात काहीच योग्य नाहीये, काहीच नाही. सम्राटला सत्य कळलं तर काय होईल हे तुला माहीत आहे ना. तू इथून निघून जा. जे झालंय, जे होणार आहे ते आता बदलता येणार नाही. सगळं विसरून जा. विसरून जा की तू मला भेटली होतीस. विसरून जा की तुला सगळं सत्य कळलं आहे. फक्त इथून निघून जा. असं म्हणत ती उठली आणि आत जाण्यासाठी वळली. तू विसरू शकली आहेस का सम्राटला? सुहाणीने अचानक विचारलं.
अनुजाचे पाय जागीच थांबले. एका क्षणासाठी तिचं मन भरून आलं, पण पुढच्या क्षणी तिने दोन्ही मुठी घट्ट आवळत स्वतःला सावरलं आणि सुहानीकडे पाहत म्हणाली, आता त्या सगळ्या गोष्टींचा काही अर्थ उरलेला नाही. मी सगळं विसरून पुढे निघून गेले आहे. तूही तेच कर, विसरून जा. ती नजर चुकवत बोलली, कारण सुहानीला तिच्या डोळ्यातली ओल दिसू नये असं तिला वाटत होतं. कनिकाला तर काहीच समजत नव्हतं. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार सुरू होता, जर सम्राटला सत्य कळलं तर काय होईल? सगळंच उद्ध्वस्त होईल, अगदी सम्राट आणि सुहाणीचं नातं सुद्धा. मग सुहाणी अनुजासमोर जाऊन उभी राहत म्हणाली, पण तुझे डोळे तर काहीतरी वेगळंच सांगत आहेत. कोणाशी खोटं बोलत आहेस तू? माझ्याशी की स्वतःशी? अनुजाने हतबल नजरेने तिच्याकडे पाहत म्हटलं, का माझ्या अडचणी वाढवत आहेस तू? सुहाणी तिचा हात पकडत शांतपणे म्हणाली, काहीच विचार करू नकोस आणि माझ्यासोबत चल. अनुजाने झटकन आपला हात सोडवून घेतला आणि चिडून म्हणाली, वेडी झाली आहेस का तू? सम्राटला सत्य कळलं तर काय होईल हे तुला माहीत आहे का? सगळं उद्ध्वस्त होईल, सगळं तुटून पडेल, कदाचित तुझं बसलेलं घर सुद्धा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सम्राट हे सहनच करू शकणार नाही. तो स्वतःचाच तिरस्कार करू लागेल. सगळं संपून जाईल. सुहाणी, तुला हेच हवं आहे का? सुहाणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, पण जर सम्राटला सत्य सांगितलंच नाही तर मी उद्ध्वस्त होईन. अनुजा, तुला समजत नाहीये, तुझं सत्य कळल्यापासून माझ्यावर काय बीतत आहे ते. एका क्षणात मी किती वेळा मरत आहे माहीत आहे का? मी आतून तुटत आहे, विखुरत आहे. प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात मला सम्राटच्या जवळ जायचं आहे, पण मी जाऊ शकत नाही. डोळे मिटले की तुझाच चेहरा समोर येतो. हे सगळं माझ्या मनावर, माझ्या आत्म्यावर ओझं बनून बसलं आहे आणि हे ओझं घेऊन मी सम्राटसोबत माझं आयुष्य सुरू करू शकत नाही. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. त्या एकमेकांकडे पाहत होत्या. आपल्या आपल्या जागी दोघीही बरोबर होत्या आणि तितक्याच मजबूरही. दुसरीकडे सम्राट बराच वेळापूर्वी ऑफिसमध्ये पोहोचला होता. त्याची मीटिंगही सुरू झाली होती, पण आज त्याचं लक्ष कामात नव्हतंच. न कळत त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. एक अनामिक भीती त्याला सतावत होती. काहीतरी घडणार आहे आणि ते अजिबात चांगलं नसणार आहे. या विचाराने तो स्वतःही हैराण झाला होता. पुन्हा पुन्हा सुहाणीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येत होता. काल रात्री ती किती त्रासात होती, पण नेमकं काय झालं होतं तिला? तो मनातच स्वतःला प्रश्न विचारत होता. अचानक त्याला सुहाणीचं बोलणं आठवलं. माझा प्रत्येक रस्ता तुमच्याकडेच येतो, पण भीती वाटते की तुम्ही कुठे माझ्यापासून दूर तर जाणार नाही. ते शब्द आठवताच सम्राट विचारात पडला. तिनं असं का म्हटलं असेल? काही असं घडलं आहे का जे मला माहीत नाही? आजपर्यंत सुहाणीच्या तोंडून असे शब्द कधीच निघाले नव्हते. मग आजच का? सम्राट आपल्या विचारांमध्येच अधिकच अडकत चालला होता आणि त्यातून बाहेर पडायचा मार्ग त्याला दिसत नव्हता. तेवढ्यात समोरून आवाज आला, सर सर. त्यामुळे तो विचारातून बाहेर आला. वर करणी तो काम करत होता, पण वेळ जसजसा पुढे जात होता तसतसं त्याचं मन अधिकच बेचैन होत होतं. इकडे अनुजा आणि सुहाणीचा वाद अजूनही सुरू होता. अनुजा रागाने म्हणाली, तुझ्यासारखी वेडी मुलगी मी आजपर्यंत पाहिली नाही. स्वतःचं घर उद्ध्वस्त करायला का निघाली आहेस तू? माझं आयुष्य तर तसंही आता काही दिवसांचंच उरलं आहे. मग तू का जुन्या जखमा पुन्हा उघडत आहेस? काय मिळणार आहे तुला हे सगळं करून? मला माहीत नाही पुढे काय होणार आहे. मला फक्त इतकंच माहीत आहे की सम्राट तुझ्याशी जोडलेला होता आणि त्याला तुझ्याबद्दलचं सत्य कळायलाच हवं. आज जर तुझं ऐकून मी शांत राहिले तर मी जिवंतपणी मरेन आणि पुढे कधीतरी सम्राटला हे सत्य कळलं तर? मग काय होईल याचा विचार केलायस का तू? त्याचा विश्वास तुटून जाईल आणि कदाचित तेव्हा मी सुद्धा त्याला सावरू शकणार नाही. असं म्हणताना सुहानीच्या डोळ्यात पाणी आलं. अनुजाही रडत म्हणाली, आणि जर आजच त्याला सत्य कळलं तरी तो तुटणारच ना? मग त्याचं काय? सुहाणी तिच्याकडे चालत येत म्हणाली, तो आज तुटला तर आपण त्याला सावरू तरी शकू, पण नंतर खूप उशीर होईल. तुला माहीत नाही तो किती तडपला आहे. प्रेम या शब्दाचाच त्याला तिरस्कार वाटू लागला होता आणि त्याच तिरस्काराने तो माझ्याशीही वागू लागला. अनुजा चेहरा दुसरीकडे वळवत हळू आवाजात म्हणाली, मी त्याचा तिरस्कार सहन करू शकते, पण त्याला तुटताना पाहू शकत नाही. सुहाणी तिच्याजवळ जाऊन तिचा चेहरा हातात घेत म्हणाली,
तो तुटला तर आपण दोघी मिळून त्याला सावरू, पण मला नाही वाटत की त्याने आयुष्यभर तुझा तिरस्कार करत राहावं आणि खोट्यावर उभं राहिलेलं नातं मला सुरू करायचं नाही. आयुष्यभर माझा आत्मा मला टोचत राहील की सत्य माहीत असूनही मी शांत राहिले. अनुजाने तिचे हात अलगद दूर करत म्हटलं, सम्राटला सत्य कळलं तर तुमचं नातं टिकेलच कशावरून? तुला वाटतं हे सगळं इतकं सोपं आहे? नाही, सगळं सुटण्याऐवजी अजून गुंतून जाईल. तूही त्याच्यावर प्रेम करतेस ना? माझं सत्य कळल्यावर कदाचित तो तुझ्यासोबत तितका आनंदी राहणार नाही जितका आत्ता आहे. किंवा कदाचित तो तुला सोडून माझ्याकडे परत येईल. मग काय करशील तू? अनुजा तिला प्रत्येक प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करत होती. तिचं बोलणं ऐकून एका क्षणासाठी सुहानीही शांत झाली. वातावरणात एक गडद शांतता पसरली. सम्राट मला सोडून जाईल हा विचारच सुहाणीला आतून हादरवून गेला. तिने डोळे मिटले आणि मिटलेल्या डोळ्यांसमोर तिला फक्त सम्राटचाच चेहरा दिसला. मग तिने एक खोल श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. हो, हे खरं आहे की मी सम्राटवर खूप प्रेम करते. खूप खूप जास्त. आणि त्या प्रेमासाठीच मी इथे आले आहे. जसं तू त्याला तुटताना पाहू शकत नाहीस, तसं मीही त्याला विखुरताना पाहू शकत नाही. तू त्याच्या आनंदासाठी त्याच्याशी खोटं बोललीस, त्याच्या नजरेत वाईट बनलीस आणि मीही त्याचाच आनंद पाहत आहे. आज नाही तर उद्या त्याला सत्य कळणारच आहे. कदाचित जगासमोर तो स्वतःला मजबूत दाखवेल, पण आतल्या आत तो तुटत राहील. मग तो कधीच आनंदी राहू शकणार नाही. त्याच्या मनात कायम एक पश्चाताप राहील की ज्यावेळी त्याच्या प्रेमाला त्याची सर्वात जास्त गरज होती, त्यावेळी तो तिच्यासोबत नव्हता आणि मी त्याला अशा प्रकारे तुटताना पाहू शकणार नाही. बोलताना सुहाणीचा आवाज भरून आला. अनुजा मनातच म्हणाली, हट्ट करू नकोस सुहाणी, जसं चाललंय तसं चालू दे. मग काही क्षण विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे आणि सम्राटला सत्य सांगायलाही, पण त्याआधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. ती डोळे पुसत पुढे म्हणाली, समज की सगळं सत्य कळल्यानंतर सम्राट तुझ्यासोबत न राहता माझ्यासोबत राहायचं ठरवेल, तर काय करशील तू? अनुजा तिच्या मनाचा अंदाज घेत विचारत होती. हे ऐकताच सुहाणीच्या चेहऱ्यावर वेदना उमटल्या. ती शांतपणे खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. तिच्या मनात किती वेदना चालल्या आहेत हे अनुजा स्पष्टपणे समजू शकत होती. काही क्षणांनी सुहाणीने हळू आवाजात म्हटलं, माझा आनंद सम्राटच्या आनंदातच आहे. तुझ्यासारखंच मलाही त्याला फक्त आनंदी पाहायचं आहे आणि मला वाटतं हा निर्णय आपण सम्राटवर सोडायला हवा. इतकं बोलून ती शांत झाली. अनुजा तिच्या जवळ जात तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, जेव्हा ही गोष्ट तू बोलूनही दाखवू शकत नाहीयेस, तर खरंच सम्राटने तुला सोडलं तर तू काय करशील? कधी विचार केलायस? सुहाणी हलकसं हसत म्हणाली, जे माझं आहे ते माझंच राहणार. त्याला कुणीही माझ्यापासून दूर करू शकणार नाही. आणि तरीही जर सम्राटने तुला निवडलं तर मी समजेन की जे ज्याचं होतं ते त्याला परत मिळालं. हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अनुजा तिच्या जवळ गेली आणि प्रेमाने तिच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाली, तू खूप चांगली आहेस सुहानी. सम्राट खूप नशीबवान आहे ज्याला तुझ्यासारखी पत्नी मिळाली. आशा करते की सम्राट योग्य निर्णय घेईल. त्यावर सुहाणी हसत म्हणाली, हो, पण तो निर्णय त्याने मनापासून आणि स्वतःच्या आनंदासाठी घ्यावा, कोणत्याही मजबुरीत नाही. आजपर्यंत सगळ्यांनी आपले निर्णय त्याच्यावर लादले. कुणी त्याच्या आनंदाचा विचारच केला नाही. पण आत्ता नाही. यावेळी सम्राट स्वतःचा आनंद स्वतः निवडेल. चल, आता आपल्याला निघायला हवं. असं म्हणत सुहाणी बाहेर जाण्यासाठी वळली. एक मिनिट, अनुजाने तिला थांबवत म्हटलं, माझ्यासाठी हे सगळं इतकं सोपं नाहीये. मला आज संध्याकाळपर्यंत वेळ दे, मी स्वतः येईन. सुहाणीने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. अनुजा तिच्या मनातला प्रश्न ओळखत म्हणाली, विश्वास ठेव, मी नक्की येईन. सुहाणीने तिचा हात पुढे करत विचारलं, प्रॉमिस? अनुजा तिच्या हातावर स्वतःचा हात ठेवत म्हणाली, प्रॉमिस. पण इकडे हे सगळं पाहून कनिका मनातच म्हणाली, हे सगळं बरोबर होत नाहीये, अजिबात बरोबर होत नाहीये. त्यानंतर कनिका आणि सुहाणी तिथून निघून गेल्या. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये राघव पेशंट तपासत होता, पण आज त्याचं कामात अजिबात मन लागत नव्हतं. एक विचित्र बेचैनी त्याला सतावत होती. काहीतरी चुकीचं घडलं आहे किंवा घडणार आहे असं सतत त्याला त्याच्या मनात येत होतं. डॉक्टर आपल्या कॅबिनमध्ये कुणाशी तरी बोलत होता. अनुजाला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीशी चर्चा सुरू होती.
इकडे राघवची घालमेल आणखीन वाढली. त्याला अचानक प्रचंड घाबरल्यासारखं वाटलं. तो शर्टाची वरची बटणं उघडत बाहेर जायला निघाला. तो स्वतःच्या विचारात इतका हरवला होता की घाईत येणारी नर्स त्याला धडकली. तिच्या हातातल्या सगळ्या फाईल्स खाली पडल्या. "सॉरी सर, आय एम सॉरी," ती घाईघाईने म्हणत फाईल्स उचलू लागली. राघवही तिची मदत करू लागला. नर्स घाबरत म्हणाली, "डॉक्टर सरांनी या फाईल्स वरच्या रूममध्ये ठेवायला सांगितल्या होत्या आणि मी विसरले. सरांनी पाहिलं तर खूप रागवतील." असं म्हणत ती पटकन फाईल्स गोळा करू लागली. राघवही तिची मदत करत होता. ती सगळ्या फाईल्स घेऊन तिथून निघून गेली. राघव उठणार इतक्यातच त्याची नजर बाकाखाली पडलेल्या एका फाईलवर गेली. तो फाईल उचलून नर्सला आवाज देणार होता, पण त्याची नजर त्या फाईलवर लिहिलेल्या नावावर स्थिरावली. अनुजा. क्षणात त्याचं हृदय धडधडू लागलं. त्याने घाईघाईने फाईल उघडली आणि पुढच्या काही मिनिटातच संपूर्ण सत्य त्याच्या समोर आलं. अनुजाला ब्रेन ट्यूमर आहे हे समजताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो तिथेच धाडकन खाली बसला. पण तितक्यातच कॅबिनमधून डॉक्टरांचे काही शब्द त्याच्या कानावर पडले. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.